हॅपी ओनम टू ऑल माय व्ह्युअर्स. सण म्हटला की काहीतरी गोडधोड येतच. मग ओनम कसा राहील बिना गोडाचा? चला तर मग आज अशीच एक गोड रेसिपी आपण बनवूया ज्याचं नाव आहे पाल पायसम. हाय, हॅलो अँड वेलकम टू माय किचन. मी मयुरा काशीकर घेऊन आली आहे तुमच्यासमोर अशाच काही इंटरेस्टिंग रेसिपीज ज्या टेस्टी आहेत आणि हेल्दीही. सो बिफोर जम्पिंग टू द रेसिपी, डोंट फॉरगेट टू like, share and subscribe only to The Picky Eaters. पाल पायसम बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी 50 ग्रॅम तांदूळ घेतले आहेत, जे मी अर्धा तास भिजत ठेवलेत आणि मिक्सरमध्ये काढून त्याला परत पाण्यात ठेवले आहेत. त्यानंतर 100 ग्रॅम साखर घेतली आहे, 50 ग्रॅम बदामाचे काप घेतले आहे, 50 ग्रॅम काजूचे तुकडे घेतले आहे, त्यानंतर 2 टेबलस्पून तूप, 1 लिटर दूध घेतलं आहे. सगळ्यात आधी आपण एक पातेलं तापत ठेवणार आहे. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आपलं दूध. या दुधाला चांगली उकळी फुटली की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण साखर. साखर विरघळेस्तोवर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक उकळी आली की त्याच्यामध्ये आपण आपले भिजवलेले तांदूळ जे आहेत ते आपण घालणार आहोत. आपलं दूध मधनं स्टर करत राहायचं म्हणजे खालती पातेल्याला चिटकणार नाही. आपलं दूध आता बॉईल झालंय चांगलं. ह्यात आपण आता घालणार आहोत आपले तांदूळ आणि या दुधामध्येच आपल्याला तांदळाला शिजवायचं आहे. आपले तांदूळ आता व्यवस्थित दुधामध्ये शिजलेले आहेत आणि दूध देखील आटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड व्हायला ठेवूया. एकदा का हे गार झालं की त्याच्यानंतर त्याला आपण मिक्सरमध्ये काढणार आहोत. आपलं पायसम आता थंड होत आहे. मीनवाईल आपण आपले ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तुपावरती परतून घेऊया. चांगलं मेल्ट झालं की त्यात आपण घालणार आहोत आपले बदाम आणि काजू. हे व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईस्तोवर त्याला परतून घ्यायचंय. म्हणजे त्याचा जो क्रिस्पीनेस जो आहे ना तो जास्त छान लागतो त्याच्यामध्ये आणि आपलं पायसम जे आहे ते अजून रिच होतं. आपले ड्रायफ्रूट्स एकदम परफेक्टली गोल्डन ब्राऊन झालेत. आता आपण गॅस बंद करूया आणि जे पायसम थंड करायला ठेवलं आहे ना ते आपण मिक्सीमधनं ग्राइंड करून घेऊया. आपलं पायसम आता गार झालं आणि हे आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत. आता हे गार झाल्यानंतर बऱ्यापैकी घट्ट झालं आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत अजून थोडंसं दूध. आता हे तळलेले ड्रायफ्रूट्स जे आहेत ते मी थोडेसे ड्रेसिंगसाठी काढून घेतेय. गॅस ऑन करणार आहोत आणि त्या ड्रायफ्रूट्समध्ये हे जे मिक्सरमधनं काढलेले जे पायसम आहे ते ॲड करणार आहोत आणि एक स्लाइट बॉईल येऊ देणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशी मस्त क्रीमी आणि थिक आपलं पायसम रेडी आहे. एक बॉईल येईस्तोवर आपण त्याला कंटिन्यू स्टर करत राहूया आणि मग ह्याची मस्तपैकी प्लेटिंग करूया. तर ह्या ओनमला नक्की ट्राय करा माझी ही रेसिपी आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली की नाही.